नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि जय महाराष्ट्र। लास्ट लेक्चरमध्ये आपण मेंडेलीव्ह पिरियोडिक टेबल पाहिला होता। मेंडेलीव्ह पिरियोडिक टेबल हे मला वाटतं आजचं चौथं लेक्चर असेल। फर्स्ट लेक्चरमध्ये आपण डोबेरेनर ट्रायड्स बद्दल चर्चा केली होती। मग डोबेरेनर ट्रायड्स, डोबेरेनरच्या वेळेस 29 एलिमेंट्स प्रेझेंट होते आणि त्यांनी तो 1817 मध्ये तो टेबल तयार केला होता डोबेरेनर्सनी। त्याच्यानंतर न्यूलँड्स आले 1863 मध्ये आणि त्यांच्या वेळेस 56 एलिमेंट्स प्रेझेंट होते आणि 1869 मध्ये आपले मेंडेलीव्ह झाले, त्यांच्या वेळेस 63 एलिमेंट्स प्रेझेंट होते। 63 एलिमेंट्स प्रेझेंट होते आणि जे आपण लास्ट लेक्चरमध्ये डिस्कस केलं होतं, त्यांचे लिमिटेशन डिस्कस केले होते, त्यांचे मेरिट्स पण डिस्कस केले होते त्यांच्या पिरियोडिक टेबलचे। त्यांनी एक लॉ सांगितला होता, त्याला आपण मेंडेलीव्ह पिरियोडिक लॉ म्हणतो। Properties of the elements are periodic function of their atomic masses। म्हणजे त्या ॲटमचं ॲटॉमिक मास जसं चेंज होईल, ॲटॉमिक मास जसं पुढं सरकत जाईल, त्याप्रमाणे त्या प्रॉपर्टी परत रिपीट होणार आहेत, पिरियोडिक। हे आपण लास्ट लेक्चरमध्ये डिस्कस केलं होतं। पहा आता हे जे काही सायंटिस्ट झाले ना, डोबेरेनर झाले, न्यूलँड झाले, मेंडेलीव्ह झाले, ह्यांनी जो पिरियोडिक टेबल बनवला, म्हणजे जे काही एलिमेंटचं क्लासिफिकेशन केलं ना, ते क्लासिफिकेशन करताना फंडामेंटल प्रॉपर्टीची गृहीत धरली ना, फंडामेंटल प्रॉपर्टी जी कन्सिडर केली ना, ती ॲटॉमिक मास होती मित्रांनो। ॲटॉमिक मास, ॲटॉमिक मास म्हणजे काय? मास ऑफ प्रोटॉन्स प्लस मास ऑफ न्यूट्रॉन्स। आणि प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स कुठे असतात? न्यूक्लियसमध्ये। मग मास ऑफ प्रोटॉन्स प्लस मास ऑफ न्यूट्रॉन्स इज कॉल्ड ॲज ॲटॉमिक मास। मग ॲटॉमिक मास ही प्रॉपर्टी त्यांनी फंडामेंटल प्रॉपर्टी म्हणून कन्सिडर केली होती, की एखाद्या ॲटमची फंडामेंटल प्रॉपर्टी ॲटॉमिक मास, आणि या प्रॉपर्टीचा यूज करून त्यांनी ते क्लासिफिकेशन केलं होतं। पण आता 19th सेंचुरीमध्ये, 19th सेंचुरीच्या एंडला ॲटमचं स्ट्रक्चरचा पूर्णपणे स्टडी केला गेला। मग त्याच्यामध्ये रुदरफोर्ड सायंटिस्ट असेल, बोर असेल, इलेक्ट्रॉनचा शोध लागला आणि जे काही सायंटिस्ट आहेत त्यांनी ॲटमचं आतमधलं स्ट्रक्चर बघायला सुरुवात केली। मग त्यांना असं दिसलं की ॲटमची फंडामेंटल प्रॉपर्टी ही ॲटॉमिक मास नसून ॲटॉमिक नंबर आहे। ॲटॉमिक नंबर, आणि ॲटॉमिक नंबर बघा, अंडरलाईन करा ह्या स्टेटमेंटला। ॲटॉमिक नंबर म्हणजेच नंबर ऑफ प्रोटॉन्स प्रेझेंट इन दॅट ॲटम। एखाद्या ॲटममध्ये किती प्रोटॉन्स आहे तर त्याला म्हणतो त्याचं ॲटॉमिक नंबर। म्हणजे हायड्रोजनचा जर ॲटॉमिक नंबर घेतला आपण, तो 1 आहे, म्हणजे त्याच्या न्यूक्लियसमध्ये 1 प्रोटॉन्स आहे। हेलियमचा ॲटॉमिक नंबर 2 आहे, म्हणजे त्याच्या न्यूक्लियसमध्ये 2 प्रोटॉन्स आहे। हायड्रोजन, हेलियम, लिथियम, त्याच्याप्रमाणे बोरॉन, हायड्रोजन, हेलियम, लिथियम, बेरिलियम, बोरॉन, कार्बनचा ॲटॉमिक नंबर 6 आहे, म्हणजे त्याच्या न्यूक्लियसमध्ये 6 प्रोटॉन्स असतात। म्हणून ॲटॉमिक नंबर म्हणजे नंबर ऑफ प्रोटॉन्स ही फंडामेंटल प्रॉपर्टी कन्सिडर करण्यात आली आणि त्याच्यावरून आपला मॉडर्न पिरियोडिक टेबल तयार केला गेला। मग जसं मेंडेलीव्हने त्याचा लॉ सांगितला होता, प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट्स आर पिरियोडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक मासेस, तसा इथं मॉडर्न पिरियोडिक लॉ आहे। मॉडर्न पिरियोडिक टेबलचा लॉ, मॉडर्न पिरियोडिक लॉ म्हणतो आपण त्याला, तो आहे प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट्स आर पिरियोडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक नंबर। प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट्स आर पिरियोडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक नंबर, म्हणजे ॲटॉमिक नंबर जसा चेंज होणार आहे तशा त्या प्रॉपर्टी परत रिपीट होणार आहेत। आधीचा लॉ काय होता? मेंडेलीव्हने सांगितलेला प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट्स आर पिरियोडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक मासेस, आणि हिथं काय? प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट्स आर पिरियोडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक नंबर, म्हणजे ॲटॉमिक नंबर जसा पुढे जाईल तशा त्या प्रॉपर्टी परत रिपीट होणार आहेत। आणि त्याच्यानुसार आपले मोस्टले या सायंटिस्टने 1903 मध्ये हा मॉडर्न पिरियोडिक टेबल तयार केला, ज्याच्याबद्दल आता आपल्याला इथून पुढे स्टडी करायचं आहे। मग आता ह्या मॉडर्न पिरियोडिक टेबलमध्ये, मॉडर्न पिरियोडिक टेबल जर बघितला ना तुम्ही, त्याच्यामध्ये आता ह्या ज्यावेळेस हा
मांडला, टेबल तयार केला, त्यावेळेस भरपूर इलेमेंटचा शोध लागला होता, बऱ्यापैकी इलेमेंटचा शोध लागला होता. आणि तो कशावरती बेस तयार केलेला आहे? ॲटॉमिक नंबरवरती. ॲटॉमिक नंबर म्हणजे नंबर ऑफ प्रोटॉन्स. प्रोटॉन्स न्यूक्लियसमध्ये असतात. तर आत्ता ह्या मॉडर्न पिरियोडिक टेबलमध्ये 118 इलेमेंट्स आहेत. 118 इलेमेंट्स म्हणजे 118 बॉक्सेस, प्रत्येक एलिमेंटसाठी सेपरेट बॉक्स. मग ह्या मॉडर्न पिरियोडिक टेबलमध्ये हे जे काही कॉलम दिसतात ना, अशा उभे कॉलम दिसतात, त्याला म्हणतो आपण ग्रुप्स. मग त्याच्यामध्ये 18 ग्रुप्स आहेत. मॉडर्न पिरियोडिक टेबलमध्ये 18 ग्रुप्स आहेत. आणि ह्या हॉरिझॉन्टल रोज दिसतात, त्याला आपण पिरियड्स म्हणतो. हॉरिझॉन्टल रोज दिसतात ना, त्याला पिरियड्स म्हणतो. मग मॉडर्न पिरियोडिक टेबलमध्ये 7 पिरियड्स आहेत. 7 पिरियड्स आहेत. आणि ह्या पिरियड्स व्यतिरिक्त, ह्या 7 पिरियड्स व्यतिरिक्त खाली 2 हॉरिझॉन्टल रोज दिसतात. पहा, खाली 2 हॉरिझॉन्टल रोज दिसतात, त्याला आपण लॅन्थेनाइड्स आणि ॲक्टिनाइड्स एलिमेंट्स म्हणतो. लॅन्थेनाइड्स आणि ॲक्टिनाइड्स एलिमेंट्स म्हणतो. ओके. मग तुम्हाला स्ट्रक्चर विचारू शकतात, एक्झामला विचारू शकतात, डिस्क्राईब द स्ट्रक्चर ऑफ मॉडर्न पिरियोडिक टेबल. मग त्याच्यामध्ये लिहिणार तुम्ही, इन मॉडर्न पिरियोडिक टेबल देर आर 118 बॉक्सेस. देर आर 18 vertical columns called as groups and 7 horizontal rows called as periods. खाली त्याच्या व्यतिरिक्त 2 लाईन्स आहेत, 2 हॉरिझॉन्टल रोज आहेत, त्याला म्हणतो आपण लॅन्थेनाइड्स आणि ॲक्टिनाइड्स. आता हा मॉडर्न पिरियोडिक टेबल आहे ना, 4 ब्लॉक्समध्ये डिव्हाइड केलेला आहे. 4 ब्लॉक्समध्ये म्हणजे ग्रुप्स 1 to 2 इथे दिसतंय पहा. ग्रुप्स 1 to 2, 1 आणि 2 ग्रुप आहे ना, त्याला म्हणतो आपण एस ब्लॉक. ग्रुप 1 आणि 2 त्याला म्हणतो एस ब्लॉक. त्याच्यानंतर ग्रुप 3 to 12, ग्रुप 3 to 12 त्याला म्हणतो आपण डी ब्लॉक. 3 to 12 बघा इथे दिसतंय तो, 3 to 12 त्याला म्हणतो आपण डी ब्लॉक. ग्रुप 13 to 18 त्याला म्हणतो आपण पी ब्लॉक. 13 to 18 त्याला म्हणतो आपण पी ब्लॉक्स. आणि खाली जे लॅन्थेनाइड्स आणि ॲक्टिनाइड्स आहे ना, त्याला म्हणतो आपण एफ ब्लॉक. मॉडर्न पिरियोडिक टेबल डिवाइड्स इंटू 4 ब्लॉक. फ्रॉम ग्रुप 1 to 2 कॉल्ड एज एस ब्लॉक, ग्रुप 3 to 12 कॉल्ड एज डी ब्लॉक, ग्रुप 13 to 18 कॉल्ड एज पी ब्लॉक्स, and lanthanide and actinides called as F block. ओके. आता ग्रुप 13 मधून एक झिगझॅग लाईन जर टाकली, ग्रुप 13 मधून बघा इथं ग्रुप 13 दिसतोय, हिथून जर अशी तुम्ही झिगझॅग लाईन टाकली तर त्या झिगझॅग लाईनला अटॅच असणारे एलिमेंट्स मेटॅलॉइड्स असतात. अ झिगझॅग लाईन कॅन ड्रॉ थ्रू ग्रुप्स इन द एलिमेंट्स अटॅच टू द झिगझॅग लाईन कॉल्ड एज मेटॅलॉइड्स. म्हणजे ते पोपटी कलरचे. आता त्या झिगझॅग लाईनच्या म्हणजे ह्या मेटॅलॉइडच्या हिकडचे जे सगळे एलिमेंट्स आहेत ते आहेत मेटल्स. स्टार्टिंगला पहिल्या लेक्चरला सांगितलं होतं हे सगळे मेटल्स आहे. म्हणजे इथं कॉपर असणार, सोनं असणार, फेरस असणार, अजून काय म्हणतो ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम, सोडियम, सगळे मेटल हिकडे येणार आहेत. आणि ह्या मेटॅलॉइडच्या हिकडे हे असणारे नॉन मेटल्स. नॉन मेटल त्याच्यामध्ये कार्बन आहे, नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, फ्ल्युरिन आहे. जे नॉन मेटल्स आहेत ते सगळे हिकडे आहेत. ते रूम टेम्परेचरला जवळपास गॅसच्या फॉर्मॅटमध्ये असतात. ठीक आहे. आता 18 मधले बघा, 18 हा जो ग्रुप आहे ना, 18 ग्रुप आहे, शेवटचा हा 18 नंबरचा ग्रुप्स आहे ना, ते जे एलिमेंट्स आहे ना, त्यातले जे एलिमेंट्स आहे त्याला म्हणतो आपण नोबेल गॅसेस. नोबेल गॅस म्हणजे असे एलिमेंट जे कोणाबरोबर पण रिॲक्ट होत नाहीत. मग त्याच्यामध्ये हेलियम आहे, त्याच्यामध्ये निऑन आहे, आर्गॉन आहे. ग्रुप 17 मध्ये जे काही एलिमेंट्स आहे त्याला म्हणतो आपण हॅलोजन फॅमिली. हॅलोजन ग्रुप म्हणतो ग्रुप 17ला. मग त्याच्यामध्ये ग्रुप 17 मध्ये कोणकोणते एलिमेंट्स आहे, त्याच्यामध्ये क्लोरीन आहे, त्याच्यामध्ये ब्रोमिन आहे, त्याच्यामध्ये आयोडीन आहे. मग 17 ग्रुप्स मधले जे काही एलिमेंट्स आहे त्याला म्हणतो आपण हॅलोजन फॅमिली. त्याचप्रमाणे ग्रुप 1 मधले जे काही एलिमेंट्स आहे, ग्रुप 1 मधले जे काही एलिमेंट्स आहे त्याला म्हणतो आपण अल्कली मेटल.
अल्कली मेटल. मग ग्रुप 1 मध्ये कोणकोणते इलेमेंट्स आहे? ग्रुप 1 मध्ये हायड्रोजन आहे, लिथियम आहे, सोडियम आहे, पोटॅशियम आहे. ग्रुप 1 मधले जे काय आहे त्याला म्हणणार आपण अल्कली मेटल. ग्रुप 2 मध्ये जे काय इलेमेंट्स आहेत त्याला म्हणणार आपण अल्कलाइन अर्थ मेटल. अल्कलाइन अर्थ मेटल. मग त्याच्यामध्ये कोण आहे? त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, त्याच्यानंतर बेरिलियम आहे. मग ह्याला म्हणणार आपण अल्कलाइन अर्थ मेटल ग्रुप 2 ला. बघा जेवढं सांगितलं तेवढं लक्षात ठेवायचं. हे ग्रुप 18 मध्ये नोबेल गॅसेस आहे, ग्रुप 17 मध्ये हॅलोजन ग्रुप आहे, त्याच्यामध्ये कोण आहे? क्लोरीन आहे, ब्रोमिन आहे, आयोडीन आहे. ग्रुप 1 मध्ये कोण आहेत? ग्रुप 1 मध्ये हायड्रोजन आहे, लिथियम आहे, सोडियम आहे, मॅग्नेशियम आहे, सोडियम आहे, पोटॅशियम आहे. पोटॅशियम म्हणजे के, त्याला आपण अल्कली मेटल म्हणणार. आणि ग्रुप 2 मध्ये जे काही इलेमेंट्स त्याला म्हणणार आपण अल्कलाइन अर्थ मेटल. मग त्याच्यामध्ये आपलं बेरिलियम आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, स्ट्रॉन्टेनियम आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आता परत एकदा पहा, जर तुम्हाला जर असा प्रश्न विचारला की डिस्क्राईब द स्ट्रक्चर ऑफ मॉडर्न पिरियडिक टेबल, तर ते लिहिणार कसं? समोर वही असेल, पेन असेल तर नोट करून घ्या. आपण डिटेलमध्ये मॉडर्न पिरियडिक टेबलचं स्ट्रक्चर पाहूयात. मग लिहिणार काय तुम्ही? इन मॉडर्न पिरियडिक टेबल देर आर 118 बॉक्सेस. मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये 118 बॉक्सेस आहे, 118 बॉक्सेस आहे. आणि त्या 118 बॉक्सेसमध्ये 118 इलेमेंट्स आहेत. इन मॉडर्न पिरियडिक टेबल देर आर 118 बॉक्सेस. देर आर 18 व्हर्टिकल कॉलम. 18 व्हर्टिकल कॉलम 1 to 18 कॉल्ड ॲज ग्रुप्स. जे काय 18 व्हर्टिकल कॉलम्स आहेत त्याला म्हणणार आपण ग्रुप्स. अँड 7 हॉरिझॉन्टल रोज. ह्या रोज दिसतात ना, 7 हॉरिझॉन्टल रोज कॉल्ड ॲज पिरियड्स. अपार्ट फ्रॉम दिस 7 हॉरिझॉन्टल रोज देर आर ॲट द बॉटम ऑफ मॉडर्न पिरियडिक टेबल 2 रोज. ह्या 7 रोज व्यतिरिक्त खाली पण 2 रोज आहेत. त्याला म्हणतो आपण लॅन्थॅनाइड्स आणि ॲक्टिनाइड्स सिरीज. ठीक आहे. नेक्स्ट, फ्रॉम ग्रुप 1 to 2, ग्रुप 1 to 2 कॉल्ड ॲज एस ब्लॉक. ग्रुप 3 to 12 कॉल्ड ॲज डी ब्लॉक. ग्रुप 13 to 18 कॉल्ड ॲज पी ब्लॉक. अँड लॅन्थॅनाइड्स आणि ॲक्टिनाइड्स कॉल्ड ॲज एफ ब्लॉक. लॅन्थॅनाइड्स ॲक्टिनाइड्स हे आहेत ना खाली, त्याला म्हणणार आपण एफ ब्लॉक. ठीक आहे. त्यानंतर 18 ग्रुप्समधले जे काही इलेमेंट्स आहेत, 18 ग्रुप्समधले जे काही इलेमेंट्स आहेत त्याला म्हणणार आपण नोबेल गॅस. ग्रुप 17 कॉल्ड ॲज हॅलोजन ग्रुप. ग्रुप 1 ग्रुप आहे त्याला म्हणणार अल्कली मेटल. ग्रुप 2 आहे त्याला म्हणणार आपण अल्कलाइन अर्थ मेटल. मग तुम्हाला जर मॉडर्न पिरियडिक टेबलचं स्ट्रक्चर विचारलं तर त्याच्यामध्ये हे सगळं आलंच पाहिजे. ठीक आहे. मग आता हा मॉडर्न पिरियडिक टेबल झाला आपला आणि याचं स्ट्रक्चर झालं या लेक्चरमध्ये. आता पुढच्या लेक्चरमध्ये, नेक्स्ट लेक्चरमध्ये ह्या मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये म्हणजे राईटकडून लेफ्टकडे जाताना, इकडून इकडे जाताना ॲटमची साईज इन्क्रीज होते का डिक्रीज होते, वरून खाली येताना ॲटमची साईज इन्क्रीज होते का डिक्रीज होते, हे आपल्याला डिस्कस करायचं आहे नेक्स्ट लेक्चरमध्ये. आता स्ट्रक्चरमध्ये आपलं अजून एक गोष्ट राहिली. कोणती? इथं जर झिगझॅग लाईन मारली मी, झिगझॅग लाईन कॅन ड्रॉ थ्रू ग्रुप 13 द इलेमेंट्स अटॅच टू द झिगझॅग लाईन कॉल्ड ॲज मेटॅलॉइड्स. ग्रुप 13 मधून जर मी झिगझॅग लाईन मारली तर त्या लाईनला अटॅच असणारे ते इलेमेंट्स असणार आहेत ते मेटॅलॉइड्स असणार आहे. मग त्याच्यामध्ये कोणते आहेत? जर्मेनियम आहे, सिलिकॉन आहे, आर्सेनिक आहे. हे मेटॅलॉइड्स आहेत. त्याच्यामध्ये मेटलचे पण गुणधर्म असतात आणि नॉन मेटलचे पण असतात. द इलेमेंट्स लेफ्ट टू द झिगझॅग लाईन म्हणजे इकडचे सगळे इलेमेंट्स याला म्हणणार आपण मेटल्स. मग इकडे कॉपर असेल, ॲल्युमिनियम असेल, मॅग्नीज असेल,
तुमचं गोल्ड असेल, लोखंड असेल, हे सगळं इकडं असणार आहे. आणि इलेमेंट्स राईट टू द झिगझॅग लाईन, झिगझॅग लाईनच्या राईटला जे इलेमेंट्स आहे त्याला आपण नॉन मेटल्स म्हणतो. म्हणजे तिकडे कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन हे इलेमेंट्स आहेत. मग ह्या स्ट्रक्चर जर विचारलं ना, त्या स्ट्रक्चरमध्ये हे सगळं आलं पाहिजे. ग्रुप्स किती आहेत, पिरियड्स किती आहेत, कोणत्या ग्रुप्सला काय म्हणायचं, खालचे लॅन्थेनाइड्स, ॲक्टिनाइड्स, त्यानंतर कोणत्या ग्रुप 17, 18 ला काय म्हणायचं, ग्रुप्स 1, 2 ला काय म्हणायचं, हिकडचे मेटल्स आहेत, हिकडचे नॉन मेटल्स आहेत. झिगझॅग लाईन 13 मधून मारली तर त्याला जे अटॅच असणार आहे त्याला मेटॅलॉइड्स म्हणायचे. हे सगळं स्ट्रक्चरमध्ये आलं पाहिजे. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण ह्या पिरियडिक टेबलच्या ज्या काही हे असतील, कॉन्फिगरेशन असेल, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, पिरियडमध्ये ॲटमची साईज कशी चेंज होते, ग्रुप्समध्ये ॲटमची साईज कशी चेंज होते, हे आपण नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करूयात. ओके, थँक्यू. अभ्यास करत राहा, स्टडी करत राहा.